कोल्हापूरच्या इचलकरंजीतील श्रद्धा अकॅडमीची संतप्त जमावानं तोडफोड केली आहे। या अकॅडमीमध्ये 12वीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यानं आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडला। आज सकाळी यश यादव या विद्यार्थ्यानं अकॅडमीच्या बाथरूममध्ये आत्महत्या केली। दरम्यान ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप त्याच्या पालकांनी केलाय आणि यामुळे संतप्त जमावानं अकॅडमीची तोडफोड केलेली आहे। त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे। या अकॅडमीमध्ये तोडफोड करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे मोठं नुकसानही झालेलं आहे। संतप्त जमावानं तोडफोड केलेली आहे। या अकॅडमीच्या खिडकीच्या काचा तोडण्यात आलेल्या आहेत। बाहेर जो परिसर होता त्या परिसरामध्ये देखील तोडफोड करण्यात आल्याची ही दृश्य समोर आलेली आहेत।